भरत क्षेत्र हा काय कुरुक्षेत्र आताच कळत नाही। राखीव कोट्यातले काढा तुमच्या। आवडतात व्हिडिओ? खूप आवडतात तुमचे व्हिडिओ। आणि विशेष म्हणजे हे काय वाटतं? ठीक वाटतं? नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। आज स्वीट फॅमिली जाता दिवाळीच्या शॉपिंग साठी दादर का हिंदमाता। तर भावीजीसाठी कपडे घेऊच्या, दीपालीक साडी घेऊच्या आणि माका काय पुरतो बिरतो आपल्या बिचारा काय भेटला तर तो घेऊचा। तर शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा। आम्ही जात आहोत दादर हिंदमाता। लेट्स गो। आता आम्ही डोंबिवली स्टेशन का इलो आणि हळसून आता ट्रेन पकडून आम्ही दादर का जाणार। चला लेट्स गो। आता डोंबिवलीवरून आम्ही ट्रेन पकडलं आणि आता दादर का उतरलो आणि आयुष्यात झोपला आमचा मध्यांतरात्र झाली। आता आम्ही दादर का उतरलो, हिंदमाताच्या थंय इलो, पण हे लयच गर्दी आज शॉपिंग साठी, कारण शनिवार हा त्यामुळे आज लयच गर्दी आहे। पण भावीची आता भूक लागली आहे, आम्ही आधी पहिला काहीतरी खाऊक जातो। चला। काय भरत क्षेत्राच्या थंय एकदम लाईन लावून उभे राहले। भरत क्षेत्र हा काय कुरुक्षेत्र आताच कळत नाही। हा बघा लाईन लावल्याने। चला सगळीकडे लाईनी आहेत। काय हॉटेल दिसत नाही बघा, ते काही दिसता का हॉटेल? फायनली हॉटेल भेटला आमका आहे श्यामबाग ना। शान भाग कुठले भाग आहेत काय माहिती। आता हे जातो आम्ही ह्या हॉटेलात। काय हो डोसो बिसो मिळत काय? डोसा इडली शाबाश। हे काय तर ठरला की नाही तुमचा काय घ्यायचा? काय हवा? आणि जिया तुका चीज सँडविच आणि तुका काय नुसता सँडविच चीज हवाच? मजा आहे तुमची। मी आपला ह्याच मागवतोय, इडली सांबारच मागवतोय। काय गेलो काय तो वेटर गेलो काय राहलो काय वेटर? हा बाई चोरता ह्याचा आहे सँडविच मागवलेला तरी तर आमच्यातलाच चोरता। आता माझा आहे ह्या दिल्याने इडली सांबार अगदी रश्यात बुडवून दिल्याने, आणि दीपालीने आहे डोसो मागल्याला प्लेट आणि यांच्याने चीज सँडविच। तर त्या चीज सँडविच पण नाही खाता आणि हय डोसो पण खाता, दोन खाता। मागा माझा गरम हा म्हणून तोपर्यंत हय खाते आणि हय काय या डोंबार घालून दिल्या ना बुडव। हाच नाही तर आता आम्ही खातो आणि नंतर शॉपिंग का जातो। तर नाश्ता करून आम्ही हॉटेलातून बाहेर पडलो आणि आता खरी आमची सुरुवात होणार। म्हणजे आधी पहिला इल्याला नाश्ता केलं आणि आता आम्ही सुरुवात करतो। चला। प्रत्येक दुकानात गर्दी आहे, लाईनी लागल्या, लयच गर्दी आहे। तर पहिला आम्ही दीपालीक साडी घेऊसाठी जातो। ए चल भावी, नंतर भावीजी यासाठी। हा तुमचं नंतर। चला। हाय भावीजी या दीपाली थपकाल घालून बसली आहेत। काय जेवण वाढू दे काय? हा जेवूक बसलास की काय? मॅडम इकडे भेटले आम्हाला, बोलले आम्ही तुमचे स्वीट फॅमिलीचे व्हिडिओ बघतो। आवडतात व्हिडिओ? खूप आवडतात तुमचे व्हिडिओ। आणि विशेष म्हणजे हे आणि मेन म्हणजे हे तुम्ही पुण्याकडचे ना, पुण्याकडचे असून पण त्यांना मालवणी भाषा आवडता, ह्या आधी महत्वाचा। आणि मालवणी व्हिडिओ बघतात, कोकणकर आहेत ना, त्यांचे पण व्हिडिओ बघते। भरपूर जणांचे बघते। हा खरंच भारी वाटलं, असं कोण ओळखीचं भेटलं ना, खरंच खूप भारी वाटतं। थँक्यू। त्या दोघी शाळेत जाताना जाता तुम्ही पोचवायला त्यांना। हा टाळ शिपळी आमचे। हा हे ते कलर चांगलो आहे तो बघ। हा सिल्वर काय कसलो आहे तो कलर? लव्हेंडर मस्त वाटतं, युनिक वाटतं काहीतरी है ना। मस्त आहे ते, घे मागवते का? तो ना तो लाईट कलर आहे।
आहे ते लाईट कलर हे आहे तो बघ. हा चांगलं वाटतं नाही कसलो कलर आहे वाईन कलर आहे काय कसलो आहे लव्हेंडर. हे टाकून बघ ना दीपाली असू देत पण भरल्या ब्लाऊज भरलेला आहे ना काय एकदम नल्ला दाखवलं. राखीव कोट्यातले काढा तुमच्या त्याच्याच खालचे दीपाली आता राखीव कोट्यातले काढून दाखवतात. नाही नाही हे काय वेगळा ती आता तू आहे ती ब्ल्यू वाली बघ खोलून दाखव सांग काय आता झगा मागा काय आता एका दुकानातून बाहेर इलो आता दुसऱ्या दुकानात जातो आम्ही बघूया हाय तरी पसंत येता काय. लय साडी आहेत धारी काटायचे हे सर्व धारी काटायचेच आहेत ना हे पण धारी काटायचेच आहेत सर्व. मला हाय तरी पसंत येऊ हवे ना परत आणखी काळोख झालो. आता किती वाजले 5:45 वाजले 3 वाजता घर सोडलो आम्ही. आम्ही आता तिसऱ्या दुकानातून बाहेर इलो पण दीपाली काय एक पण साडी काय पसंत दिली नाही आणि आता वाजले 6:30 वाजले काळोख होई दिलो. आता आम्ही लास्ट फायनल चौथ्या दुकानात जातो. भावी दिया पण वैतागली आहेत दियात पण कपडे घ्यायचे आहेत म्हणता माका पण हवे होय ना. तर आता बघू चौथ्या दुकानात आता जातो. आय होप की दीपाली आता पसंत येत आमच्या. चला लेट्स गो. मगाचपासून उभे आहेत लाईनीत पण अजून काय यांचे नंबर इलेले दिसत नाहीत वाटतं. काय जाऊया काय होय नको हे लाईन बघूनच नको वाटतं. हे बघ केवढी लाईन आहे ती. आता आम्ही पुढे जातो बघू काय भेटता काय दुकान पण चौथा आमका दुकानच भेटत नाही या. चौथ्या दुकानात जाऊ पण चौथा दुकानच आमका भेटत नाही. तर आता चौथा दुकान आमका भेटला पण साडी भेटता काय नाही तर आता आज जातो आम्ही. मग आमका समजा त्यांचा हॉर्न वाजव का वडी येतात. आता भावी दीपाली जी आत गेली आहेत आता मी पण आज जातोय बघूया काय भेटता काय. हो जय महाराष्ट्र भाऊ. आता आज जातो आम्ही. आता काय दीपालीचे काय साडीवर भेटले नाही आता भावी जियासाठी ड्रेस घेऊन जातो ह्या दुकानात. चला लय गर्दी आहे मरणाची गर्दी. आवडलं तुला खरंच आवडलं. बघूया दीपाली बघूया चांगलं वाटतं काय आणि ते बघू भावी आलिया काय नायरा कट आलिया कट हा हे चांगलं वाटतं जियाला. वाव जिया बघूया ह्यो लावून भेटेल तुम्हाला साईज बघून घ्या फक्त चेन लावून भेटेल. ठीक आहे हा चांगलो पण दोन्ही घालून बघूया ना खायचो चांगलं वाटत तो बघूया. हे किती दुकानं झाले साडीची किती 4. आता 5व्या दुकानात जातो आम्ही. 4 दुकानं झाली आता 5व्या दुकानात साडी बघू जातो बघूया हे भेटता काय. हे बघ कशी आहे ते हे कायचे ही खालची काय बनारसी आहे काय. नाही नाही हे असे झगामगा नको. ते नको ते नको. अरे पण हे पर्पल कलर हा ना गेल्या वर्षी पर्पलच होतो. दीपाली आमच्या 2 पसंत दिली आहेत साडीओ पण हे घालून बघता आता. येऊ दे देवा महाराजा पसंत येऊ दे रे. वैताग गेलो आमका वैतागला ना
बापरे भूक लागली आहे. आता बघू हे घालून बघता दीपाली, आणि अजून एक आवडली आहे ती एक घालून बघता, म्हणजे 2 घालून बघित आणि त्याच्यातली ठरवीत खायची ती चांगली आहे. ठीक वाटत, एवढे पण भारी नाही वाटत, पण ठीक वाटत. चला फायनली घेतलं बाबा 2. एक घेऊ गेलेले 2 घेतल्या दीपाली. आता दीपालीचे साडीवर घेऊन झाले. आता भावी जिया का ड्रेस घेऊसाठी आम्ही हय जातो कला केंद्र NX. या बघूया. हा नवीन आहे काहीतरी. नाही बाबा टाईट आहे. हात बीत लय बारीक वाटतात भावीचे. बापरे नाही चांगला वाटत ते. आवडलं ज्या. फायनली शॉपिंग झाली यांची. भावी शॉपिंग झाली. माझा राहुला कुर्ता वगैरे मागे घ्यायचा होता तर माझा राहुला, पण आता भूक लागली. आजचा शॉपिंग आहे संपला. आता आम्ही जेवून जातो. लय भूक लागली. भावीच्या पण भूक लागली, तर आता आम्ही जेवून जातो. चला. काय प्लेट मागवलो आम्ही. पंजाबी थाली मागवलो 2. काय काय कसली भाजी आहे. कसली भाजी आहे. पनीरची भाजी आहे. आणि ती कसली आहे. आणि ती कसली आहे. सुकी भाजी आहे कसली तरी. आणि स्वीट मध्ये गुलाबजामा. थाळी चांगली आहे. बघू आता. हा ना तो हावरे आहे ते. तर आता आम्ही जेवतो आणि नंतर डोंबिवलीसाठी ट्रेन पकडतो. मंडळी 3 वाजता आम्ही डोंबिवलीवरून गेलो होतो. आता 11:30 वाजले आमका घरात घेऊ. भावी जिया झोपली, पण खरंच लय दमलो आम्ही शॉपिंग करून. आणि भावी जियाची शॉपिंग झाली, दीपालीची शॉपिंग झाली. माझी राहुली आहे ती मी नंतर करते. आणि आमच्या व्हिडिओचं हा एंड करतो. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. तुमचं प्रेम आमच्या मालवणी भाषेवर आणि आमच्या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.